नमस्कार, मी लतिका नितेश जाधव, मुक्काम पोस्ट कणकवली या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। आज आपण करणार आहोत घरच्या घरी तंदुरी, ते पण घरच्या मसाल्यांमधून। तर आपण कशी करायची ही आज पाहूया। त्यासाठी लागणारं साहित्य बघायचं आहे आपण। हे दही आहे, हे किंवा 1 वाटी आहे। हे 1 वाटी दही मी त्याचं पाणी पूर्ण निथळून घ्यायचं आहे, कारण का तंदुरीला जर आपण मॅरिनेट करणार आहे तेव्हा आपल्याला ते दह्यातलं पाणी नको आहे। त्याच्यामुळे हे निथळून घेतलं आहे पाणी मी। एक सुती कपड्यात हे दही बांधलं, त्याच्यामध्ये पाणी पूर्ण ते काढून घेतलेलं आहे। त्यानंतर हे चिकनचे लेग पीस घेतलेले आहेत आपण। आपले घरचे मसाले, लाल तिखट, गरम मसाला, धने जिरे पावडर, हळद, काश्मीरी लाल तिखट आपल्या कलरसाठी, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट ही आपण थोडीशी जाडसर करून घेतलेली आहे, आणि मीठ। ठीक आहे, आता सुरुवात करूया आपण घरच्या तंदुरीसाठी। आता आपण ह्या चिकनच्या अंदाजाने, म्हणजे तंदुरीच्या अंदाजाने आपण हे मसाले आपण त्यामध्ये टाकणार आहोत। सर्वात आधी आपण टाकणार आहोत हे लाल तिखट। लाल तिखट जवळजवळ मी हे 1 चमचा टाकते आहे। तुम्ही तुमच्या तिखट्याप्रमाणे, जसं तुम्ही कोण तिखट जास्त खातं जास्त प्रमाणात टाकू शकता किंवा कमीही करू शकता। त्यानंतर हा आपला घरगुती गरम मसाला आहे, हा मी 1 ते 1.5 चमचा टाकते। धने पावडर 1 चमचा, जिरे पावडर मी थोडीशी टाकते, हळद पाव चमचा, हे काश्मीरी लाल तिखट आहे। हे तिखट अजिबात नसतं, फक्त कलर येण्यापुरतं। मग हे फक्त आपण अर्धा चमचा टाकतोय। ही आलं लसणाची पेस्ट, ही जाडसर वाटलेली आहे, ही तेवढी टाकतोय। थोडीशी कोथिंबीर टाकतोय आपण। मीठ आपण चिकनच्या आणि मसाल्याच्या अंदाजाने आपण टाकतो आहे, तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाकू शकता। इथे मी अर्धा चमचा टाकते। हे सगळं आपण इथे हे एकजीव करून घेणार आहोत। आपण दही घट्ट घेतल्यामुळे त्याला पाणी सुटत नाही आहे, त्यामुळे हे चिकनच्या लेग पीसला व्यवस्थित लागेल। हे पूर्ण व्यवस्थित एकजीव झालेला, याला कलर पण खूप छान आलेला आहे। आता आपण ह्यामध्ये हे लेग पीस जे आहे ते आपण टाकणार आहोत। हे चिकनचे लेग पीस याला आपण आतमध्ये हे चीर पाडून घेतले, म्हणजे आतमध्ये हा पूर्ण मसाला जाऊन पूर्ण आतपर्यंत चिकनला खूप मुरेल तो व्यवस्थित, आणि चव पण पूर्ण व्यवस्थित राहील, वरचेवर राहणार नाही। व्यवस्थित आपण हा हे व्यवस्थित मला मॅरिनेट झालेलं आहे। त्या भेगांमध्ये सुद्धा आपण जे चिरा केलेल्या आहे चिकन पीसला, लेग पीसला, ह्यामध्ये सुद्धा हे व्यवस्थित गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता। आता हे आपण अर्धा तास मॅरिनेट करण्यासाठी ठेवणार आहोत, अर्धा 1 तास। आता आपण मगाशी हे जे मॅरिनेट करून ठेवलेलं अर्धा तास झालेला आहे, अर्धा ते पाऊण तास आपण ठेवलेलं होतं, हे व्यवस्थित मुरलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये क्रिस्पी होण्यासाठी हे आपण थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकतोय, किंचित टाकायचं आहे, थोडंसं तेल, व्यवस्थित हा कॉर्नफ्लॉवर आहे हा व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया। हे व्यवस्थित तुम्ही बघू शकता, हे मॅरिनेट व्यवस्थित झालेलं आहे। आता ही मीडियम मंदाचं व हात भाजून आपण हे ठेवणार आहोत।
हा फास्ट गॅस करायचा आहे म्हणजे हे बघा एकदम आपलं हे असं व्यवस्थित स्मोकी दिसतंय, व्यवस्थित छान असं भाजलेलं आहे आणि चिकन पटकन शिजतं, त्याच्यामुळे चवीला खूप छान लागेल. हे असं असल्यामुळे सरकता असल्यामुळे आपण हा हवा तिथे आपल्याला वाटत असेल ह्या साईडला लागत नाही आहे आत, तर आपण तो असा व्यवस्थित फिरवू शकतो. म्हणजे एका साईडून करपण्याची भीती नाही आहे त्याला. असं व्यवस्थित फिरायला सगळ्या बाजूने पूर्ण व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे. बघा तुम्ही बघू शकता हे सर्व बाजूने एकदम व्यवस्थित शिजलेलं आहे आणि छान स्मोकी फ्लेवर आलेला आहे ह्याला. आता आपण हे काढायचं आहे. ह्याच्यामध्ये एक फायदा असतो की तेल कमी प्रमाणात लागतं. जास्त आपण ते म्हणजे मॅरिनेट करताना तेल टाकत तेवढंच तेल आहे आणि नंतर हे बघा किती सुंदर आहे आणि खूप छान दिसतं आहे आणि तसं चवीला पण खूप छान असेल. तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमचे काही जर कमेंट्स असतील ते जरूर पाठवा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.